दरबारात स्वागत केलं. आज सिंहासनाला काही शोभा आहे याला करा या राजसिंहासनावर विराजमान झालं तमाम देशबांधवांना ज्ञानाच्या महत्त्वाचं पण ना ओळखीना परिचय जीवनाच्या व्यक्तीने जेव्हा पाहिलं नाही मला संभ्रम निर्माण झालाय अनोळखी व्यक्ती राधे आपला संभ्रम आणि दूर देवलोकी वास्तव्य कलिदेवाचा पुत्र कलंकर समजदारी होईल याला काय आहे जीवनात किंवा न पाहिल्या क्षणानं मला संभ्रम निर्माण झाला होता पण देव देवताचे अनुयायी हे दरबारी वास्तव्य खरे गुरुदेव यांचे सुपुत्र आपल्या पायाचा पायी जन्म राजा सुरेंद्र राजा सदैव कल्याण होईल उत्कर्ष होईल माझी स्वराज्य पूजा महानैवेद्य आपला उदात्त हेतू पाहिजे आणि कोणतीही सेवा माझी करण्यासाठी आणि ती करून घेण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलो सेवे विठ्ठल नाही पण मला संभ्रम काय निर्माण झाला माहिती का कशा भक्तीचे प्रकार आलेले नवविधा भक्ती आमची भक्ती गुरुदेव देवता आवडली पण देवता ठेवली आहे ना तर आशीर्वाद देण्यासाठी झालं का राजे आपल्यासारखा सुसंस्कारित राजकर्ता या मृत्यूलोकाच्या ठिकाणी आहे आणि जेणेकरून असंख्य प्रजाजनांना न्याय देण्याचं कर्तव्य करतोय नव्हे तर त्यांचं पालन पोषण करतोय त्याने आमच्या प्राणाने याला कारण हे नेत्रांनी पाहण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत हे राजकारण म्हणजे सर्वसामान्य नव्हे सामान्य दोळीतोड होत आहे पण ज्या क्षात्र कुलाचा जन्म झाला म्हणून दुर्दैवाच्या मुखाने शब्द राहिले राजा या पदवीची बात भेटत नसेल मानवी राजा ईश्वरी छावळ चालवी राज करता म्हणे परमेश्वरात जाऊ राज सिंहासन म्हणे प्रति महाविष्णूचा असताना आम्ही आता जेव्हा दुसऱ्याचा प्रयत्न केला संबंध त्या चारी पायऱ्या सांभाळल्या म्हणून हे राजकारण आणि म्हणूनच आपलं स्वच्छ राजकारण आहे आणि या स्वच्छ राजकारणामुळे आमच्या घरापर्यंत आलं आणि म्हणून तुमची भेट घ्यावी आमची जिज्ञासा आणि तुम्ही इथे असल्याकारणानच आम्ही आहोत. राज्य केवढंही असू द्या अवधान असू द्या लहान असू द्या राजकारण स्वच्छ बरोबर आणि राजकारण स्वच्छ असेल राजाला किंमत नाही आमच्या नावाचा गौरव जात आहे प्रत्येक म्हणतोय राजा असावा स्वच्छ राजकारण करणाऱ्या राजाची भेट घ्यावी त्याची विचारपूस करावी त्याच्या बाबतीत जाणून घ्यावं ही आमची जिज्ञासा भेटीसाठी पण शास्त्र धर्म आहे भेटीला हे असताना भेटीला असताना याच्यापूर्वी आमची आणि तुमची भेट झाली नाही ही भेट वेगळ्या प्रकारची असल्याने आम्ही तुमच्यासाठी भेट आहोत म्हणजे नजराला नाही आम्हाला वाटतं अरे राज राजेश्वर आमच्या भेटीनिमित्त येत आहे कारण शास्त्र धर्माच्या गुरुच्या देवाच्या आई बाप्पाच्या मित्राच्या आणि राजाच्या भेटीला असताना इथे असताना केव्हा जाऊ नये पण तुमच्याकडे पाहिजे असेल पण एकच आपल्याला विचारू इच्छितो आमच्या मनातील शंका दूर होण्यासाठी होय राजे पण जन्माला करुणाच्या दिवसापासून आजपर्यंत आपण कोणत्या देवाची भक्ती हा प्रश्न सर्वसामान्य प्रश्न आहे बाळाच्या वगैरे संदेश पाठवला असता याचं उत्तर आम्ही जरूर दिले असता कारण पंजल बनवून हे दोन दानाला शोधून झाले देव देवता आपल्या भगवान केलं देव दरबारी वास्तव्य केलं देवराज त्याला संदेश पाठवला तो सुद्धा बाळाच्या आग्रहाबाजी देऊ रोज राजा सुरगा बसला याने त्याला सहाय्य केलं तुम्ही एवढे कृष्ण काय घेतलं एका गोष्टीसाठी आपल्यासाठी ही गोष्ट जाणून माझ्यासाठी योग्य वाटलं नाही म्हणून प्रत्यक्ष मी तुमच्या भेटीसाठी आलो काय प्रश्न आणि तो प्रश्नामध्ये कोणत्या देवतेची भक्ती मला समजू लागला देवाच्या नयनाभावी नारायणाची प्रतिमा पूजेला लागली ओम नमो भगवते वासुदेवाय या महामंत्र देवंश हो या रणप्रस्थानी बनणारे ख्रिस्तने तमाम देश बांधव करताय याला तर आत्मोद्धार नव्हे राष्ट्राचा उद्धार करायचा आणि म्हणून राजे आपण काय करतात याच्यापूर्वी आपण काय केलं त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला काही बोलू शकत नाही पण माझी एकच इच्छा आहे आणि जे तुमच्या भेटीसाठी मी आणलंय ते म्हणजे याच्या पुढं या कलियुगात तुम्ही कलिदेवा
सदिच्छेनं आपला आनंद झालाय. पण कलंक असो परमेश्वर आणि जन्म देता क्षणी व्यक्ती स्वातंत्र्य ठेवलंय. आणि काय करावं हे जातकाने ठरवायचं असतं. मी काय करावं हे मी ठरवलेलं आहे. राजा तुम्ही काय करावं हे तुम्ही ठरवलंय. पण माझ्या मनाला असं वाटतंय या विश्वाच्या ठिकाणी तुमच्यासारखा राज करता प्रभुत्व करतोय. कित्येकांना नाना देण्याचं कर्तव्य करतोय. तुमच्या शेतात कामाने कित्येक तुमचे प्रजा बरोबर आहे. तुम्ही जर का परिवाराची बदली केला असाल तर या विश्वाने वेगळा आदर्श माझ्या जीवनात मी ठेवलेला आहे. तो म्हणजे सहभागाचा वयोवर्गाचा आहे. आतापर्यंत कधी तुम्ही व्यक्त केलेले नाही. आणि माझा धर्म फार वेगळा आहे. मी चमत्काराशिवाय नमस्कार कोणाला कळतच नाही. राजा याच्या तुम्ही कुणी केलं नाही म्हणून मी सांगतोय. आपण जर का केलं असेल या विश्वाच्या ठिकाणी आपण प्रथम केलेले वाचय आणि आनंद म्हणतोय तुम्ही एक चमत्कार करून दाखवा. या विश्वाला तो वेगळा हे चमत्कार सोड. तुझ्या बापाचा चमत्कार मला ऐकून माहित आहे. कारण राजराजेश्वर कल्पना आहे. तो विरोचन या विरोचनाचा राजन असावी. कधी देवाचं आगमन झालं. शब्दाला शब्द मानला गेला. संगीता सेवक हंगामात झाला. अखेरच्या विरोचनाला भक्ती असताना कधी देवाला वंदन केलं. कधी देव क्षमा उलट्या टांगून ठेवला. अरे स्वतःचं मला फक्त स्वतः झालं का याची देवकार्यासाठी घडलं. देवकार्यात धरून एकटं गेलं. आणि म्हणून मी म्हणतोय आपण वेगळा आदर्श करावा. आणि या वेगळ्या आदर्शासाठी हे कलेक्टर सोड. माझी विनंती आहे. आग्रहाची विनंती आहे. पाहुणे म्हणून सन्मान केला. देवत्व त्यामुळे म्हणून बसायला जागा दिली. ही जागा रिकामी राहू दे. आपण जर भक्ती करत नसाल समजा मी काय एक लक्षात ठेवा. माझ्या छायेखाली हे तमाम शिवांना बसता करते की ते तुझ्या छायेचा उपयोग होणार नाही. आणि छाया कशी असावी शांत